हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे कीर्ती फूड्स मोमेंट या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत बटाट्यांचे कुरकुरीत, चविष्ट आणि जिभेला चांगली चव देणारे भजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी येथे रेसिपी स्टेप बाय स्टेप मेन्शन केलेली आहे, तुम्ही ती बघून घ्याल. असे हे बटाट्याचे भजी जर तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच रेसिपीला लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईब कराल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक यू ऑल अँड बाय बाय. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपी घेऊन.